चॅनल. तर आज मी कुठे आली हे तुम्ही बिलीव्ह करू शकता का? तर आपल्या मुंबईमध्ये बर्ड सेंच्युरी आहे. काही जणांना माहिती पण असेल हे. तर यस, हे आहे आपल्या इथे. तर एसल वर्ल्डमध्येच आहे ते. बर्ड सेंच्युरी पार्क झालेला आहे तिथे. तर तिथे आली आहे. आणि ते कुठे आहे तर गोराईवरनं पण तुम्ही येऊ शकता. तिथे लॉन्च असतात गोराईमधून. आणि मग नंतर बाय रोड यायचं असेल तर काशीमीरा रोड वाया उत्तनमधनं येऊ शकता तुम्ही. तर त्याच्या डिटेल्स मी इथे देते आणि इन डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल. आणि हे जे पार्क आहेत मॉर्निंगला 10 to 6 पर्यंत असतं. तर आता आम्ही दुपारी आलो आणि आता मी तुम्हाला दाखवते की इथे पार्किंग एरिया पण आहे. म्हणजे सेम एसल वर्ल्डला जायला यायचं असेल तर इथूनच तुम्हाला जायला लागतं. सेम रोड आहे. पागोडाला जायला वॉटर पार्क अँड एसल वर्ल्ड तिघांसाठी पण सेम रोड आहे हा. सो मी तुम्हाला आता दाखवते तिकडचं हे. आणि आता आपण डायरेक्ट भेटूया तिकीट काउंटरच्या इथे. तर हा आहे याचा पार्किंग एरिया. इथे तुम्ही गाडी पार्क करून तिथे त्यांची बस आहे ती आपल्याला एसल वर्ल्डपर्यंत घेऊन जाते. एसल वर्ल्ड आणि बर्ड पार्क बाजूबाजूलाच आहेत. आपण तुमचा शोचा टायमिंग झाला तर आलो. मामा माझ्या डोक्यावरून एक वर गेला. Or our bird should also get motivated, right? Right. So how's the Josh? Hi. Myself Rajesh, and I am your host today at the Woodpecker Stadium of Esse World Bird Park. Esse World Bird Park, when we say, is not only a bird park, but a nature interpretation center. And then comes the terrestrial birds. जब terrestrial बोलते हैं, we have birds that can forage on the ground. Basically, in the wild, these are the birds that eat harmful insects, snails, which otherwise would cause a lot of damage by giving infection. We have around 120 species of plant life. Some of them I would like to tell now. The snake plant mainly, which gives oxygen during the night time also. Uska naam hai Rui, and umbrella crested cockatoos come from the Registan of Australia. Green-winged macaw is one of the largest in the macaw family. And ye jo hai is a green cheek conure. They are also from Mexico. Out of you all, who is the bravest? Not for kids, it's for parents. Can you please come and take, sir? कलर मध्ये फिमेल जल कलर कोणी नाही दिलं मेल और फीमेल Male is.
तू कशाला पाहिजे इथेच येतो. 70% बर्ड ओपन में ये फीडिंग एरिया है उनका वो इधर आते खाने ते बघ पॅरेट आहे. और नीचे है वो है गिनी फॉल पण रखते ये हॉटेल है सारांश खाऊ खायला येतात ते. उनका होटल है गिनी फॉल को हेलमेटेड गिनी फॉल भी बोलते हैं वो ये कौन सा है रेड वाला वो एक कार्डिनल लॉरी और ब्लैक फ्रॉम ऑस्ट्रेलिया फ्रॉम अमेज़न रेन फॉरेस्ट उनका वो ब्लू कलर का ये ना फॉरेड है ना इसलिए उनको ब्लू फ्रंटेड अमेज़न बोलते हैं काय आहे? ब्लू फ्रंटेड अमेज़न ये है ब्लैक स्वॉन सेंट्रल एंड साउथ अमेरिका ऑस्ट्रेलिया और अफ्रीका में पाई जाती है गोड बसले होते. और इनका एक खास बात है कि जो उनका पार्टनर रहता है ना लाइफ में एक ही रहता है कुछ हो जाए ना कोणी एवढी कलरफुल ये है एक्लेक्टस पैरेट ग्रीन वाला मेल है और रेड वाला फीमेल है ये रिंग नेक फेजेंट वहाँ पे उनका रिंग रहता है ना गले के ऊपर वाइट कलर का इसलिए उनको रिंग नेक फेजेंट बोलते हैं सल्फर फेस्टेड कॉकटू फ्रॉम ऑस्ट्रेलिया उनको जब हाई बोलते हैं ना तभी सामने से हाई बोलते हैं हेलो कुक्कू कुक्कू बोल हेलो कुक्कू हाँ तू कर कर हाय तो कर हेला अरे अम्बो समोर आहे हाय अरे कोण हाय ए मागाशी ऑर्डर कसं ओरडत होता पॉल पण. और ये केप बैरन गोज फ्रॉम ऑस्ट्रेलिया केप बैरन आइलैंड है ऑस्ट्रेलिया में वहाँ से मला चावेल डीजे नाही छोटे डोळे दोनच डोळे होते. तो बुताय एक खाऊ खायला लागले ना. भात घेताय मग काय करताय पाणी पिताय. पाणी पिता नाही तू लावतो पाणी अबो तो बघ तिथे आहे. आपल्याला वाईट करे येलो सिनेमन कलर का है ना हमारे यहाँ तकनीक जैसे होता है वहाँ पे ये नहीं अरे उनका जो फेस पूरा खुला है सोला पर लोन हाथ लावते आता साईडला ह्याच्यात नाही गेले होते.
तिचे फेदर्स खूप असे हे आहेत त्याला. हाय पल. Don't scared. तर मग फ्रेंड लास्टला आपल्याला इथे ही पॉल दिसते ऑस्ट्रिच आहे. तर तुम्हाला हे बर्ड सेंच्युरी कशी वाटली? बर्ड पास खूपच छान आहे. म्हणजे आपण एका नेचरमध्ये आलो आहे, त्यांची जी नॉईज आहे शांततेत ऐकायला मस्त असं छानच वाटतं. म्हणजे आपण त्याच्यावर मला तर बोलायला पण काही वर्ड्स नाही आहे. तुम्ही इथे या, व्हिजिट करा आणि इथे एन्जॉय करा. आणि लहान मुलं तर खूप एन्जॉय